नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंजनी अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की कॅरी ऑन जो गव्हर्नमेंटने रूल आणलेला आहे थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचा आपण सगळ्यात जास्तीत जास्त फायदा कशा प्रकारे उचलू शकतो. कारण भरपूर विद्यार्थी आता आज पहिलाच दिवस होता कॉलेजचा, तर भरपूर विद्यार्थी येऊन भेटले आणि म्हटले की सर कॅरी ऑनमध्ये ॲडमिशन घेऊ का नको घेऊ आणि त्याचा उपयोग होईल का, कारण माझे सब्जेक्ट खूप जास्त आहेत आणि किती सब्जेक्ट काढावे लागतील जर मला कॅरी ऑनचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात अगोदर आपण ते क्लिअर करणार आहोत की सपोज जसं तुम्ही सेकंड इयरमधून थर्ड इयरमध्ये जातात, केव्हा जातात जेव्हा तुमचे कमीत कमी जेव्हा तुमचे 4 विषय तर बॅक राहिलेले असेल सेकंड इयरचे, तर तुम्ही थर्ड इयरसाठी ATKTमधून इलिजिबल असतात. त्याचप्रमाणे आता जर तुमचे 5 सब्जेक्ट असतील तर तुम्ही कॅरी ऑनचा फायदा तेव्हा घेऊ शकता जेव्हा 5व्या सेमला गेल्यानंतर तुम्ही एक सब्जेक्ट काढणार. म्हणजे 4 विषय जरी राहिले तरी तुम्ही 5व्या आणि 6व्या सेमचे फॉर्म भरू शकतात. फॉर एक्झाम्पल, मग एखाद्याचे 10 सब्जेक्ट असतील तर त्याला कमीत कमी 6 काढावे लागतील. एखाद्याचे 9 असतील तर त्याला कमीत कमी किती काढावे लागतील? 5 काढावे लागतील. एखाद्याचे 8 असतील तर त्याला कमीत कमी 4 सब्जेक्ट काढणे अनिवार्य असेल, तेव्हाच तो फॉर्म भरू शकतो. तर आता सुरुवात करूया. तर खूप विद्यार्थ्यांनी विचारलं की सर आता याच्यामध्ये आता 5व्या सेमला गेल्यानंतर कॅरी ऑनमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला 5व्या सेमचे फॉर्म भरता येणार नाही आणि मागचे पण आमचे भरपूर सब्जेक्ट आहेत, तर याच्यामध्ये स्टडी कसा प्लॅन करायचा, तर त्यावरती आजचं सेशन आधारित आहे. तर सुरुवात करू. विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर खूप विद्यार्थी किंवा कॅरी ऑनचा चांगला उपयोग तुम्ही कसा करू शकता तेच आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. मुलांनी विचारलं की आम्ही आमचा स्टडी कशा प्रकारे प्लॅन करू जेणेकरून कॅरी ऑनचा आम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळेल. कारण कॅरी ऑनमुळे तुमचं 1 वर्ष वाचता येईल. जर तुम्ही डिप्लोमानंतर जॉबला लागला तर कमीत कमी एका वर्षाचे 1,00,000 रुपये तरी तुमचे अर्निंग असेल. तर हे 1 वर्ष कॅरी ऑनमुळे तुमचं वाचलं आहे, तर तुम्ही त्याचा चांगल्या प्रकारे जर फायदा घेतला तर तुमचा डिप्लोमा एकाच वर्षात आता म्हणजे 1 वर्ष जे बाकी आहे त्याच्यातच कंप्लीट होईल. तर मग आता ज्या विद्यार्थ्यांचे आपण एक्स्ट्रीम कंडिशन घेऊ की तुमचे सगळेच विषय सेकंड इयरचे बॅक आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरचे स्टुडंट होते आणि त्याच्यामुळे तुमचे सगळे विषय बॅक राहिले. म्हणजे तुमचे सेकंड इयरचे टोटल सेकंड इयरला सब्जेक्ट आहे 10. जसे मी इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं M3 आहे, MED आहे. हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट आहेत. M3 मेकॅनिकल इंजिनिअरिंग ड्रॉइंग, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग मटेरियल, इलेक्ट्रॉनिक, थेरी ऑफ मशीन, थर्मल इंजिनिअरिंग, फ्लुइड मेकॅनिक्स, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. मग हे पहिले जे 5 दिसत आहे तुम्हाला हे पहिल्या सेमचे आणि पुढचे आहे दुसऱ्या सेमचे. तर मग एक तुम्हाला अभ्यास करण्याची मेथड मी सांगतो आहे. जे मुलं इलेक्ट्रिकलला असतील, सिव्हिलला असतील, त्यांनी याप्रमाणे सब्जेक्ट पहिल्यांदा सेपरेट सेग्रिगेट करून आणि त्यांचं व्यवस्थित जर प्लॅनिंग केलं तर हे खूप सोपं जाईल. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला हे 10 सब्जेक्ट आहे आणि तुमचे सेकंड इयरचे सगळे बाकी आहे. तर पहिल्यांदा प्लॅनिंग करून घ्या की 5व्या सेममध्ये जेव्हा मी जाईल तेव्हा मला 5व्या सेमचे पेपर देता येणार नाही, तेव्हा मी कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास कधी करेल. आणि तुम्ही जर आत्तापासूनच प्लॅनिंग केलं तर तुम्हाला हे काहीच अवघड जाणार नाही. कारण ऑलरेडी तुमच्या कानावरून या सब्जेक्टचे शब्द गेलेले आहेत, त्याच्यामुळे याला सॉल्व करायला किंवा अभ्यास करायला तुम्हाला अवघड जाणार नाही. फॉर एक्झाम्पल, मग आता सपोज तुम्ही पहिला सब्जेक्ट घेतला M3 की M3चा स्टडी कसा करणार. मग आता पहिला एक सब्जेक्ट असा तुम्ही जर अगोदर प्लॅनिंग करून ठेवलं, फॉर एक्झाम्पल मला M3ला 40 मार्क काढायचे, तर मग मी मिनिमम 60चं टार्गेट ठेवेल. मग 60 मार्क जर मला पाडायचे तर M3मध्ये सगळ्यात सोपे कोणते चॅप्टर्स आहेत. फॉर एक्झाम्पल, सोपे चॅप्टर M3मध्ये आहे ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह 16 मार्क आहे, प्रोबेबिलिटी 8 मार्कासाठी आहे, प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन 14 मार्कांसाठी आहे, डेफिनेट इंटेग्रल 12 मार्कांसाठी आहे, ॲप्लिकेशन ऑफ डेफिनेट इंटेग्रल हे तर खूप सोपं चॅप्टर आहे 8 मार्कांसाठी. त्याच्यानंतर इंटिग्रेशन बाय पार्टचा एक प्रॉब्लेम कायम येतो. तर तुम्ही जे सोपे चॅप्टर आहे त्याला अगोदर बाजूला काढा. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल पहिले चॅप्टर तुम्ही घेतलं ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, मग याच्यामध्ये किती टाईपचे प्रॉब्लेम आहे, मग ते सब टॉपिक बाजूला काढा. फॉर एक्झाम्पल ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमध्ये 3 सब टॉपिक आहे. पहिले प्रॉब्लेम कशावरती पडतात की इक्वेशन ऑफ टँजंट अँड इक्वेशन ऑफ नॉर्मल, याच्यावरती एक 4 मार्काचा क्वेश्चन प्रत्येक वेळेस असतो. दुसऱ्या याच्यामध्ये असतो मॅक्झिमा आणि मिनिमा आणि तिसऱ्या याच्यात असतो रेडियस ऑफ कर्वेचर किंवा एरिया फाईंड करायला लावतात. तर या 3 टॉपिकवरतीच 16 मार्क तुमचे
डिपेंड आहेत. तर मग असे जर आपण पहिले चॅप्टर, जर तुम्ही ऑलरेडी पहिले सोपे चॅप्टर सिलेक्ट केले आणि त्याच्यानंतर त्याच्यामधले कोणते कोणते टाईपचे प्रॉब्लेम मला करायचे हे जर सिलेक्ट करून अभ्यास केला तर तुम्हाला क्लिअर कट आयडिया येईल की मी या एक्झामिनेशनमध्ये किती मार्क मला येणार आहेत. असं प्रत्येक चॅप्टरचं जर तुम्ही केलं तर तुम्हाला एक एक्झामच्या अगोदरच आयडिया येईल की एवढं माझं प्रिपरेशन असेल. आणि एक्झामच्या अगोदरच तुम्ही एकदा क्वेश्चन पेपर सॉल्व करून 3 तास वेळ घेऊन एक क्वेश्चन पेपर जर सॉल्व करून बघितली तुम्हाला लगेच आयडिया येऊन जाईल की माझं किती मार्काचं प्रिपरेशन झालेलं आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की बाबा कुठं चुकतं कुठं चुकत नाही. आणि तुम्ही ज्यावेळेस हा आयटम देणार त्यावेळेस 100 नाही 200% तुमचा पेपर निघणार म्हणून निघणार. जर असं तुम्ही प्रत्येक सब्जेक्टचं जर प्लॅनिंग केलं तर नक्कीच जे तुमचे 10 जरी सब्जेक्ट असले तरी तुम्ही ते व्यवस्थितपणे काढू शकतात. तर मी हे M3चं सांगितलं. तसे बाकीचे अजूनही सब्जेक्ट आहे, जसे इथं M.Ed आहे. M.Ed तर भरपूर जणांचा निघालेलाच असतो. सॉम आहे. सॉमचे पण असे जे सोपे सोपे चॅप्टर आहे. फॉर एक्झाम्पल फर्स्ट चॅप्टर आहे, लास्ट चॅप्टर आहे, त्याच्यानंतर शिअर फोर्स अँड बेंडिंग मुवमेंट डायग्राम ते पण आहे. मग असे चॅप्टर अगोदर बाजूला काढा. त्यांचे किती टाईपचे प्रॉब्लेम आहे ते बाजूला काढा. याप्रमाणे प्रत्येक जर तुम्ही सब्जेक्टचं केलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल. फॉर एक्झाम्पल मेकॅनिकल इंजिनिअरिंग मटेरियल आहे, हा पूर्ण 100 मार्काचा थेरी पेपर आहे. मग याच्यामध्ये तुम्ही आयन कार्बन इक्विलिब्रियम डायग्राम ज्याच्यावरती कायम 8 मार्काचा क्वेश्चन असतो, मग किंवा पावडर मेटलर्जी आहे त्याच्यावरती कायम क्वेश्चन्स असतात. तर मग असे जे सोपे सोपे टॉपिक आहे ते जर असे 60 मार्काच्या बाजूला काढले तर तुम्हाला 40 मार्क हमखास येतील. सिमिलरली थेरी ऑफ मशीन आहे, याच्यामध्ये ज्या कॅम्प प्रोफाईल आहे ते 8 मार्काला कायम येतात. किंवा थर्मल इंजिनिअरिंगमध्ये आहे, जे हीट ट्रान्सफरचे प्रॉब्लेम आहेत ते खूप सोपे आहेत शेवटला. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक चॅप्टरचे असे सेग्रिगेशन केले सोपे सोपे चॅप्टर आणि त्याच्यामधले टॉपिक्स सब टॉपिक्स, तर तुम्हाला स्टडी करायला खूप सोपं जाईल. आणि तुम्ही सिक्वेन्स वाईज याची जर रिव्हिजन केली तर तुम्हाला प्रत्येक सब्जेक्ट तुमचा एकदम चांगल्या प्रकारे प्रिपेअर होऊन तुम्हाला हमखास सगळे सब्जेक्ट तुमचे निघतील. आणि जरी 1-2 राहिले तरी तुम्हाला कॅरी ऑनचा लाभ मिळून तुम्ही 5व्या आणि 6व्या सेमचे पेपरांबरोबर हे राहिलेले पेपरही देऊ शकतात. असं म्हटलं जातं की शांततेच्या काळात जर घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. जर तुम्ही आत्तापासूनच प्लॅनिंग केली, तुमच्याकडे 6 महिने आहेत, तुमचे 10 जरी सब्जेक्ट राहिलेले असतील तरी तुम्ही त्याचा योग्य टाईम, जे तुमच्याकडे टाईम अवेलेबल आहे त्याचा योग्य वापर करून सगळे सब्जेक्ट काढू शकता आणि लवकरात लवकर तुमचा डिप्लोमा कंप्लीट करू शकता. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला कुठे कोणत्याही सब्जेक्टमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगची काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी माझा पूर्ण प्रयत्न करेल की तुम्हाला त्यावरती व्हिडिओ बनवून टाकण्याचा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.